Hello friends, today we are going to start our next chapter, lesson number 11, cell structure and a microorganism. Cell structure. In our previous year lesson, characteristic of a living organism, we have learned about the cell. So what is mean by cell? What is the structure of a cell? And what is mean by microorganism? सेल म्हणजे काय असतं, सेलचं स्ट्रक्चर कसं असतं आणि मायक्रो ऑर्गॅनिझम्स म्हणजे काय, याबाबत आपण ह्या चॅप्टरमध्ये शिकणार आहोत. लेट्स रिकॉल व्हॉट इज द नेम ऑफ द मायन्यूट कंपोनंट ऑफ विच द बॉडी ऑफ अ लिव्हिंग ऑर्गॅनिझम इज अ मेड. काय प्रश्न विचारला त्यांनी तुम्हाला की ज्या लहानात लहान घटकापासून लिव्हिंग ऑर्गॅनिझम्सची बॉडी तयार झालेली असते त्या घटकाचं नाव काय आहे. व्हॉट इज द नेम ऑफ मायन्यूट कंपोनंट. आता तुम्ही म्हणाल की असं कसं सांगू शकतो आपण. तुम्ही एक चॉक इमॅजिन करा. तुम्ही खडू बघितला असेल तर खडू आपल्याला दिसताना मोठा दिसत असतो, पण जेव्हा तुम्ही त्याचा चुरा करता किंवा त्याचे तुकडे करता बारीक एकदम, तर छोटे छोटे डस्ट पार्टिकल, इवन जेव्हा खडूने आपण फळ्यावरती लिहितो आणि जेव्हा आपण डस्ट करतो त्यावेळेला पण असा व्हाईट कलरचा धूर किंवा डस्ट आपल्याला उडल्यासारखी दिसते. ते काय असतं तर त्या खडूचे छोटे छोटे पार्टिकल्स असतात. म्हणजे जेव्हा आपण तो लिहितो किंवा तोडतो तेव्हा तो लहान लहान पार्टिकल्समध्ये कन्वर्ट होतो. त्या लहान लहान पार्टिकल्स मिळून तो एक मोठा खडू तयार झालेला असतो, तो एक मोठा चॉक तयार झालेला असतो. सिमिलरली कोणत्याही लिव्हिंग ऑर्गॅनिझमची जी बॉडी आहे, जी आपल्याला मोठीच्या मोठी दिसते आपल्या नजरेसमोर, तीसुद्धा अगदी अशा लहान लहान पार्टिकल्सनी किंवा कणांनी बनलेली असते. तर त्या मायन्यूट पार्टिकलचं किंवा कंपोनंटचं नाव काय आहे. वी हॅव लर्न दिस in a previous year as I told you in a characteristic of a living organism. So try to remember the answer and write the answer in your notebook. Is the number of this smallest unit is the same in the bodies of all living organism. तर आता आपण हे शिकलोय ऑलरेडी की लिव्हिंग ऑर्गॅनिझमची बॉडी जी असते ती लहान लहान कणांनी बनलेली असते. तर हे जे लहान कण आहेत किंवा हे जे स्मॉलेस्ट युनिट आहेत ते प्रत्येक लिव्हिंग ऑर्गॅनिझम्समध्ये सारखे असतात का, त्याचा जो नंबर आहे ते प्रत्येक लिव्हिंग ऑर्गॅनिझम्समध्ये सारखे असतात का. तर ट्राय टू राईट द आन्सर ऑफ दिस बोथ क्वेश्चन अँड वी विल मूव टू अवर नेक्स्ट पार्ट. सेल. सेल म्हणजे ज्याला आपण मराठीमध्ये पेशी असं म्हणतो. वी हॅव लर्न अबाउट दिस सेल अँड देर आर टू टाईप ऑफ सेल्स ऑर द ऑर्गॅनिझम्स. फर्स्ट इज अ युनिसेल्युलर म्हणजे एकपेशीय, त्यांच्यामध्ये एकच असते. युनि म्हणजे एक अँड अदर इज अ मल्टीसेल्युलर. मल्टी म्हणजे जास्त, ज्याच्यामध्ये एकापेक्षा जास्त पेशी असतात किंवा त्याला बहुपेशीय असं म्हणतात. तर वी हॅव लर्न दॅट सेल्युलर ऑर्गनायझेशन इज द प्रायमरी कॅरेक्टरिस्टिक ऑफ ऑल लिव्हिंग ऑर्गॅनिझम. आपण ऑलरेडी हे लर्न केलेलं आहे कॅरेक्टरिस्टिक ऑफ लिव्हिंग ऑर्गॅनिझममध्ये की सेल्युलर ऑर्गनायझेशन हे लिव्हिंग ऑर्गॅनिझमची किंवा कोणत्याही सजीवांची प्रायमरी कॅरेक्टरिस्टिक आहे. त्यांच्यामध्ये एक सेल्युलर ऑर्गनायझेशन असते इन ईच अँड एव्हरी लिव्हिंग ऑर्गॅनिझम अँड दॅट द सेल इज द फंडामेंटल स्ट्रक्चरल अँड फंक्शनल युनिट ऑफ अ लिव्हिंग ऑर्गॅनिझम. जसं आपण म्हणतो आहे की सेल्युलर ऑर्गनायझेशन ही जी आहे ती कोणत्याही लिव्हिंग ऑर्गॅनिझमची प्रायमरी कॅरेक्टरिस्टिक आहे आणि त्याचमुळं सेल ही जी आहे किंवा पेशी ही जी आहे ती कोणत्याही सजीवाची किंवा कोणत्याही लिव्हिंग ऑर्गॅनिझम्सची फंडामेंटल स्ट्रक्चरल अँड फंक्शनल युनिट आहे. फंडामेंटल स्ट्रक्चरल ॲज वेल ॲज अ फंक्शनल युनिट ऑफ ऑल लिव्हिंग ऑर्गॅनिझम. सेल. कंप्लीट द फ्लो चार्ट. आता तुम्हाला इथे एक फ्लो चार्ट दिलेला आहे त्यांनी. तर हा फ्लो चार्ट बघितल्यावरती तुम्हाला ह्याचा सिक्वेन्स लक्षात येईल. द एंड इज अ बुक. सगळ्यात शेवटी जो भाग आपल्याला दिसतोय तो बुक आहे. त्याच्या आधी चॅप्टर्स आहेत. त्याच्या पलीकडे जे दोन वर्ड दिलेले आहेत ते सेंटेन्स आणि वर्ड्स म्हणजे प्रोसेस अपवर्ड डायरेक्शनमध्ये जाणारे आहेत. ठीक आहे. तर पहिला जो शब्द येईल इथे रिकाम्या जागी तो असणार आहे लेटर्स. लेटर्स ABCD ज्याला आपण अल्फाबेट्स असं म्हणतो. तर लेटर्स जे असतात ते मिळून वर्ड्स तयार होतात. वर्ड्स मिळून सेंटेन्सेस तयार होतात. सेंटेन्सेस मिळून पॅरेग्राफ तयार होतो. पॅरेग्राफ मिळून चॅप्टर तयार होतो आणि चॅप्टर मिळून बुक तयार होतो. तर हा पुस्तकाशी रिलेटेड असणारा फ्लो चार्ट आहे किंवा
पुस्तकाचं ऑर्गनायझेशन, स्ट्रक्चरल ऑर्गनायझेशन ज्याला आपण म्हणू. बघा, वी सी द स्ट्रक्चरल ऑर्गनायझेशन ऑफ अ बुक इन द ओव्हर अबव फ्लो चार्ट. तर हा जो फ्लो चार्ट तुम्हाला दिलेला आहे त्याच्यामध्ये आपण काय बघितलं, तर एका बुकचं स्ट्रक्चरल ऑर्गनायझेशन म्हणजे बुकचं स्ट्रक्चर कसं असतं, एका लहानात लहान घटकापासून एक मोठ्यात मोठं बुक कसं तयार होतं. कोणतंही बुक हे डायरेक्ट तयार होत नाही, त्याच्यामध्ये वेगवेगळे चॅप्टर्स असतात, त्या चॅप्टर्समध्ये वेगळे वेगळे पॅरेग्राफ्स असतात, पॅरेग्राफ्स हे वेगवेगळ्या सेंटेन्सनी बनतात, सेंटेन्समध्ये वेगवेगळे वर्ड्स असतात आणि वर्ड्स हे वेगळ्या वेगळ्या लेटर्सनी किंवा अल्फाबेट्सनी बनत असतात. म्हणजे लेटर किंवा अल्फाबेट इज द फंक्शनल युनिट ऑफ अ बुक असं आपण म्हणू शकतो. जर बुक हा कोणताही एक ऑर्गॅनिझम कन्सिडर केला आपण, तर त्याचं स्ट्रक्चरल आणि फंक्शनल युनिट जे असणार आहे ते लेटर असणार आहे. सिमिलरली इथं तुम्हाला एक फ्लो चार्ट दिलेला आहे ज्याच्यामध्ये सगळ्यात छोटी बॉडी दाखवली आहे आणि सगळ्यात पहिला जो युनिट आहे तो आहे सेल. सेल हे आपलं फंडामेंटल, स्ट्रक्चरल आणि फंक्शनल युनिट आहे. सगळ्यात छोटं जे युनिट आहे ते आहे सेल. सेल्स मिळून टिश्यूज तयार होतात, टिश्यू एकत्र येतात आणि एक पर्टिक्युलर ऑर्गन तयार करतात. म्हणजे अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर कोणताही एक ऑर्गन एका पर्टिक्युलर प्रकारच्या टिश्यूनी बनलेला असतो. एकसारख्या प्रकारचे टिश्यू एकत्र येतात आणि त्यापासून तो एक पर्टिक्युलर ऑर्गन बनतो. म्हणजे इफ वी कन्सिडर अवर हार्टच्या ज्या टिश्यूज असतात त्या वेगळ्या असतात. इफ वी कन्सिडर द ब्रेनच्या ज्या टिश्यूज असतात त्या वेगळ्या असतात. इफ वी कन्सिडर किडनीजच्या टिश्यू वेगळ्या असतात. इंटेस्टाईन, स्किन, आपल्या स्किनचे जे टिश्यूज आहेत त्या वेगळ्या असतात. म्हणजे सेलपासून टिश्यूज तयार होतात, टिश्यूजपासून ऑर्गन्स तयार होतात, ऑर्गन्स एकत्र येतात आणि ऑर्गन्स मिळून ऑर्गन सिस्टीम बनवतात आणि वेगळ्या वेगळ्या ऑर्गन सिस्टीमपासून आपली बॉडी तयार होते. सो दॅट इज द ऑर्गनायझेशन इन अ लिव्हिंग ऑर्गॅनिझम. जसा हा फ्लो चार्ट आपण बघितला इन केस ऑफ अ बुक, तसा हा फ्लो चार्ट जो आहे तो आपला कोणत्याही लिव्हिंग ऑर्गॅनिझम इन पर्टिक्युलरली अबाउट द ह्युमन बॉडी. Similarly, there are organizational levels in the living organism too. जसं ह्या पुस्तकामध्ये ऑर्गनायझेशन आहे, स्ट्रक्चरल ऑर्गनायझेशन, तसं ऑर्गॅनिझम्समध्ये किंवा सजीवांमध्ये सुद्धा अशा ऑर्गनायझेशनल लेवल्स असतात. दीज आर सेल, टिश्यू, ऑर्गन सिस्टीम अँड अ ऑर्गॅनिझम. सेल, टिश्यू, ऑर्गन सिस्टीम अँड अ ऑर्गॅनिझम. असं नाही की फक्त ह्युमन बॉडीमध्ये, सगळ्या लिव्हिंग ऑर्गॅनिझममध्ये, म्हणजे अगदी जनावरं असतील, झाडं असतील, प्रत्येकामध्ये आपल्याला हे स्ट्रक्चरल ऑर्गनायझेशन दिसून येतं. सेल फॉर्म द बेसिस ऑफ द स्ट्रक्चर अँड फंक्शन ऑफ ऑल लिव्हिंग ऑर्गॅनिझम. त्यामुळेच आपण म्हणू शकतो की सेल जे आहे ते कोणत्याही लिव्हिंग ऑर्गॅनिझमचं बेसिस ऑफ द स्ट्रक्चर अँड फंक्शन, त्याचं स्ट्रक्चर ॲज वेल ॲज अ फंक्शन, ह्याचं बेसिस जे असतं ते सेल असतं. That is why cell is considered as a fundamental characteristic or fundamental unit of a living organism. It is only with the help of cells that living organisms carry out all the different life processes. म्हणजे फक्त सेलच्या मदतीनेच सजीवांमध्ये घडून येणाऱ्या वेगळ्या वेगळ्या ज्या लाईफ प्रोसेसेस असतात त्या फक्त आणि फक्त सेलच्या मदतीने घडून येतात. यूज युअर ब्रेन पॉवर. Where do the life processes of a unicellular organism takes place? तर here you have to use your brain. तुमचा मेंदू वापरा आणि या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करा. तर ते काय म्हणतात, ॲज वी हॅव सीन अबाव, सेल और लिव्हिंग ऑर्गॅनिझम आर ऑफ अ टू टाईप. फर्स्ट इज युनिसेल्युलर, सेकंड इज अ मल्टीसेल्युलर. सो वॉट एवर वी आर लर्निंग इन दिस फ्लो चार्ट और इन दिस लेसन इज अबाउट द मल्टीसेल्युलर ऑर्गॅनिझम. Human body or the plants or the animals are the multicellular things. What about the unicellular organism? आपण बघतो की आता मल्टीसेल्युलर ऑर्गॅनिझम्समध्ये वेगळे वेगळे ऑर्गन्स आहेत, वेगळ्या वेगळ्या ऑर्गन सिस्टीम्स आहेत. डायजेस्टिव्ह सिस्टम इज अ डिफरंट, एक्सक्रिटरी सिस्टम इज अ डिफरंट, सर्क्युलेटिंग सिस्टम इज अ डिफरंट, और वी कॅन से रेस्पिरेटरी सिस्टम इज अ डिफरंट. तर ह्या सगळ्या वेगळ्या वेगळ्या सिस्टीम्समधून वेगळ्या वेगळ्या गोष्टी किंवा वेगळे वेगळे फंक्शन्स घडून येतात. व्हॉट अबाउट द युनिसेल्युलर ऑर्गॅनिझम. युनिसेल्युलर म्हणजे ज्या ऑर्गॅनिझममध्ये एकच सेल आहे. आता सेल एक आहे म्हणजे अर्थातच त्यांच्यामध्ये कोणत्याही वेगळ्या वेगळ्या सिस्टीम नसतील.
तर त्यांच्यामध्ये मग लाईफ प्रोसेसेस ज्या असतात त्या कशा घडतात. तर ट्राय टू थिंक ऑन दॅट क्वेश्चन अँड राईट द आन्सर ऑफ दिस. ग्रेट सायंटिस्ट. In 1665, a scientist Robert Hooke. In 1665, a scientist Robert Hooke observed a thin section of a cork under the microscope. तर रॉबर्ट हुक हे जे आहेत रॉबर्ट हुक ऑब्झर्व अ थिन सेक्शन ऑफ अ कॉर्क अंडर अ मायक्रोस्कोप. तर त्यांनी काय केले, कॉर्क म्हणजे ज्याला आपण त्वचा किंवा साल असं म्हणू, तर त्या कॉर्कचा एक थिन सेक्शन पातळ असा पापुद्रा मायक्रोस्कोपच्या खाली ऑब्झर्व केला. इन दिस सेक्शन ही सॉ हेक्झागोनल कंपार्टमेंट्स लाईक दोज ऑफ अ बीहाईव. आणि हा सेक्शन जेव्हा त्यांनी मायक्रोस्कोपच्या अंडर ऑब्झर्व केला तेव्हा त्यांना त्याच्यामध्ये हेक्झागोनल कंपार्टमेंट्स, हेक्झागोनल म्हणजे ज्याला 6 कोन आहेत, हेक्झा म्हणजे 6, हेक्झागोनल कंपार्टमेंट्स षटकोनी असणारे काही कंपार्टमेंट किंवा भाग दिसले. लाईक दोज ऑफ अ बीहाईव. कशासारखे, तर जसे मधमाशांच्या पोळ्यामध्ये असतात. जर तुम्ही मधमाशांचं पोळं बघितलं असेल बीहाईव, तर त्याच्यामध्ये छोटे छोटे लांबून बघितल्यावर ते वर्तुळाकार दिसत असतं, पण ॲक्च्युली इट इज अ हेक्झागोनल इन अ शेप, म्हणजे ते षटकोनी असतात, छोटे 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 षटकोन असतात. तर अगदी तसंच रचना किंवा तसंच स्ट्रक्चर त्यांना त्या कॉर्कच्या थिन सेक्शनमध्ये दिसून आलं अंडर द मायक्रोस्कोप. अँड ही नेम दोज कंपार्टमेंट्स सेल्स. दिस टर्म इज डिराइव्ड फ्रॉम द लॅटिन वर्ड सेला विच मीन्स स्मॉल रूम. आणि मग त्यांनी काय केलं, त्यांना जे काही दिसले किंवा जे काही आढळले त्याला त्यांनी सेल असं नाव दिलं. सेल हा जो शब्द आहे तो एका लॅटिन वर्डवरून, सेला या लॅटिन वर्डवरून डिराईव्ह केलेला आहे किंवा तयार केलेला आहे. आणि सेलाचा अर्थ स्मॉल रूम किंवा छोटी खोली असा होतो. तर या सेलावरून त्यांनी त्या स्मॉल कंपार्टमेंट्सना, हेक्झागोनल कंपार्टमेंटना सेल असं नाव दिलं. इन 1838 टू सायंटिस्ट M.J. Schleiden and Theodore Schwann formulated a theory about the cellular structure which stated. 1838 म्हणजे एकदा 1665 रॉबर्ट हुकनी बघितलं आणि सोडून दिला असं नाही, तर तो जो कन्सेप्ट आहे त्याच्यावरती पुन्हा अगदी बरेच रिसर्च होत गेले किंवा संशोधन होत गेलं. आणि 1838 आणखीन 2 सायंटिस्टनी त्याच्याबद्दल किंवा त्याच्याशी रिलेटेड एक थिअरी सांगितली अबाउट द सेल्युलर स्ट्रक्चर. तर ती थिअरी काय सांगते, ऑल द लिव्हिंग ऑर्गॅनिझम आर मेड अप ऑफ अ सेल अँड द सेल इज अ फंडामेंटल कंपोनंट ऑफ ऑल लिव्हिंग ऑर्गॅनिझम. तर ते काय म्हणतात दोघंजणं मिळून, की सगळे जे लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स असतात ते सेलपासून तयार झालेले असतात. सगळे लिव्हिंग ऑर्गॅनिझम हे सेल किंवा पेशींपासून तयार झालेले असतात. आणि सेल्स जे आहेत त्या प्रत्येक लिव्हिंग ऑर्गॅनिझमच्या फंडामेंटल कंपोनंट्स आहेत. सेल इज द फंडामेंटल कंपोनंट ऑफ अ लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स. इन 1885 रुडोल्फ विर्चो स्टेटेड दॅट ऑल सेल्स आर फॉर्म फ्रॉम अ प्री एक्झिस्टिंग सेल. पुन्हा पुढे जाऊन आणखीन 1885 रुडोल्फ नावाच्या सायंटिस्टनी आणखीन सेल्सबद्दल सांगितलं की सेल ज्या असतात शरीरामध्ये तयार होणाऱ्या ज्या सेल्स आहेत त्या प्री एक्झिस्टिंग म्हणजे आधीच अस्तित्वात असलेल्या सेल्सपासून तयार होत असतात. ऑल सेल्स आर फॉर्म फ्रॉम अ प्री एक्झिस्टिंग सेल. सेल ज्या आहेत त्या आधी असणाऱ्या सेलपासून म्हणजे जुन्या ज्या शरीरात आपल्या असणाऱ्या सेल्स आहेत त्याच्यापासून नवीन सेल्स तयार होतात. सो हिअर वी फिनिश द इंट्रोडक्शन ऑफ दॅट लेसन. द नेक्स्ट पार्ट वी विल कंटिन्यू इन अ नेक्स्ट video. So till that, watch the video carefully. If you have any problem, message me and do not forget to subscribe the channel. Like the video, share the video. Thank you.